नमस्कार शेतकरी मित्रांनो। आता आपण जे ट्रेल मॉडेल आहे आपलं ते बघतोय। त्यामध्ये आपल्याला 300 लिटर, 400 लिटर, 600 लिटर, 800 लिटर, 1000 लिटर, 1500 लिटर आणि 2000 लिटर या व्हेरियंटमध्ये टँक्स आहेत। तसेच जी मागच्या बाजूची शेल असेंब्ली आहे ज्यामधनं आपल्याला हवा मिळते ती 550 mm, 616 mm, 712 mm या 3 व्हेरियंटमध्ये आपल्याला मिळते। तसेच आपल्या मशीनला आपण जी ठेवण केली आहे ती सारखीच आहे। मागच्या बाजूला शेल असेंब्ली आहे, पुढच्या बाजूला पंप आहे, नंतर शेल असेंब्लीलाच गिअरबॉक्स जोडलेला आहे आणि गिअरबॉक्स आणि पंप यांना एक स्ट्रेट अँगल पीटीओने जोडलेला आहे। तसेच आपला जो ट्रॅक्टर आणि मशीन यांना जोडण्यासाठी आपण एक वाईड अँगल पीटीओ दिलेला आहे, ज्याचा उपयोग आपल्याला वळताना मशीन बंद न करता चालवता येते। तसेच आपल्या मशीनमध्ये पंपाचे देखील व्हेरिएशन आहे। 55 लिटर, 65 लिटर, 75 लिटर आणि 100 लिटर या 4 व्हेरियंट पंपामध्ये आपण आपले सगळे जे ट्रेंड मॉडेल आहेत 300 लिटर ते 2000 लिटरपर्यंतचे मशीन बनवतो। आणि त्याची जी सर्व्हिस आहे ती एकाच प्रकार आहे, कारण सगळ्या पार्टची ठेवण ही एकाच सिक्वेन्समध्ये आहे। वाईड अँगल पीटीओ शाफ्ट, त्यानंतर पुढे पंपाच्या पुढे आपला पीटीओ शाफ्ट, त्यानंतर गिअरबॉक्स, त्यानंतर फॅन, शेल असेंब्ली अशा गोष्टींमध्ये आपण त्याला ठेवित केलेले आहे। आता आपण मित्रा मशीनच्या मेंटेनन्सविषयी काही टिप्स जाणून घेणार आहोत। तसेच जे आपले मेंटेनन्सचे पॉईंट्स आहे, डेली मेंटेनन्स, विकली मेंटेनन्स किंवा मंथली मेंटेनन्स याचे पॉईंट्स आधी आपण बघणार आहोत। आपल्याला 3 एक्सिस टो बारला ग्रीसिंग करावं लागतं। त्यासाठी ग्रीसिंग पॉईंट दिलेले आहे 1, 2, 3 आणि या बाजूला एक चौथा ग्रीसिंग पॉईंट दिलेला आहे। आता आपण वाईड अँगल पीटीओ शाफ्टचे ग्रीसिंग पॉईंट पाहणार आहोत। त्यातला एक ग्रीसिंग पॉईंट इथे, एक ग्रीसिंग पॉईंट इथे आणि एक ग्रीसिंग पॉईंट इथे स्ट्रेट अँगल साईडला आहे। आपली जी मशीन आहे, मशीनला जोडण्यासाठी आपण स्प्लाइन शाफ्ट बेरिंग हाऊसिंगमध्ये टाकलेला आहे आणि बेरिंग हाऊसिंगला डेली बेसिसवरती ग्रीसिंग करण्यासाठी एक ग्रीसिंग पॉईंट दिलेला आहे। या ग्रीसिंग पॉईंटने आपल्याला मशीन वर्किंग असताना दर 8 ते 10 दिवसामध्ये ग्रीसिंग केलेच पाहिजे। त्यामुळे आपल्या स्प्लाइन शाफ्टमध्ये कोणत्याही प्रकारचा आवाज येत नाही। वाईड अँगल पीटीओ शाफ्टमध्ये आपल्याला ग्रीसिंग हे दर 8 ते 10 दिवसांनी केलंच पाहिजे, नाहीतर त्यामुळे आपले क्रॉस हे ड्राय होऊन त्याला क्रॅक व तुटण्याचे चान्सेस खूप आहेत। आता आपण टँकच्या आतील पीटीओ हा ग्रीस केला पाहिजे। महिन्यातून एकदा याला आपण ग्रीस केलं पाहिजे। ग्रीस करताना एक पंपाकडची बाजू असते व दुसरी गिअरबॉक्सकडची बाजू असते। आपल्याला 2 आठवड्यानंतर व्हील हबला ग्रीसिंग करायचं आहे। त्यासाठी इथे ग्रीस पॉईंट दिलेला आहे, त्यामधनं आपण व्हील हबला ग्रीसिंग करू शकतो। आपल्याला रोज सकाळी मशीन चालू करण्याच्या आधी पंप व गिअरबॉक्स या 2 कंपोनंटचे ऑइल चेक करायचे। आधी आपण पंपाचं ऑइल बघू। यामध्ये मिनिमम आणि मॅक्झिमम असे 2 लेवल दिलेले आहे। तर मिनिमम आणि मॅक्झिमम लेवलच्या मधोमध आपल्याला ऑइल असणं गरजेचं आहे। जर ऑइल लेवल मिनिमम लेवलच्या खाली गेली तर आपल्याला ऑइल टॉपअप करावं लागणार आहे। यामध्ये आपल्याला 15W40 इंजिन ऑइल वापरायचे आहे। आपल्याला गिअरबॉक्स ऑइल लेवल गेजमध्ये चेक करायची आहे। येथे लाल डॉट दिला आहे, तिथपर्यंत आपल्याला गिअरबॉक्सची ऑइल लेवल हवी असते। गिअरबॉक्समध्ये आपल्याला SAE 90 हे ऑइल वापरायचे आहे। आपल्याला मशीन नेहमी 540 RPM वरती चालवणे आहे। कोणत्या ट्रॅक्टरला 2 गिअर असतात, 540 किंवा 540 पेक्षा जास्त
तर आपल्याला 540च्या वरती कोणत्याही गिअरवरती चालवायचं नाही आहे. तसेच 540 इकॉनॉमीवरती पण आपल्याला आपलं मशीन चालवायचं नाही आहे. आपल्या मशीनमध्ये सी मोड आहे. सी म्हणजे कॉम्प्रेस मोड. या मोडमध्ये आपण मशीनचं प्रेशर सेट करू शकतो. तसेच हा मोड जो आहे आपल्याला कमीत कमी वापरायचा आहे. याचा वापर फक्त मशीनमधील प्रेशर सेट करण्यासाठीच वापरला गेला पाहिजे. आपण कोणत्याही प्रकारचं ऑपरेशन यामध्ये नाही करू शकत आणि ते आपण टाळले पाहिजे. आता आपण आर मोड किंवा रिटर्न मोड बघू. हा मोड जो आहे आपण ज्यावेळी मशीन चालू करतो त्यावेळी आपण आर मोडमध्ये म्हणजे आपण बायपास मोडमध्ये मशीन चालू केले पाहिजे. आर मोड किंवा बायपास मोडमध्ये मशीन वापरताना आपण ज्यावेळी बागेतून ट्रॅव्हलिंग करतो आणि PTO चालू असतो त्यावेळी आपण बायपास मोडचा वापर केला पाहिजे. आपल्याला आपला जो कंट्रोलर आहे याचं प्रेशर कधीही 40 बारपेक्षा जास्त वाढवलं गेलं नाही पाहिजे. त्यासाठी आपण सेफ्टी फीचर म्हणून सेफ्टी वॉल दिलेला आहे. तरीही आपल्याला आपली स्वतःही काळजी घ्यावी लागेल. ज्यावेळी सेफ्टी वॉल हा वापरात येणार नाही त्यावेळी आपल्याला आपलं मशीनचं वर्किंग प्रेशर 40 बारच्या वरती नाही चालवलं पाहिजे. आपण स्प्रेइंग सुरू करण्याआधी इन्शुअर करा की आपल्या जो मशीनचा प्रेशर गेज आहे हा व्यवस्थित आहे व त्याची कंडिशन देखील चांगल्या प्रकारे आहे व तो आपल्या मशीनमध्ये चालणारा आहे. ही आपल्या मशीनची रिन्सिंग टँक आहे. हिची वॉटर कॅपॅसिटी 70 लिटर्स आहे आणि यामध्ये नेहमीच आपल्याला स्वच्छ पाणी टाकून मशीन धुण्यासाठीच वापर केला गेला पाहिजे. या टाकीचा वापर आपण केमिकल मिक्स करून वापरण्यासाठी केला गेला नाही पाहिजे. आता आपण बघूया बास्केट मिक्सर आहे. आपल्याला कोणतीही केमिकल किंवा पावडर बास्केट मिक्सरमधूनच गाळून मशीनमध्ये टाकली गेली पाहिजे. ज्यावेळी स्प्रेइंग चालू असते त्यावेळी ड्रेन वॉलची ही दोरी कधीही खेचली गेली नाही पाहिजे. जर आपण ती खेचण्याचा प्रयत्न करू तर आपलं अतिशय महागाचं केमिकल यामध्ये वाया जाणार आहे. हा आपल्या मशीनचा गिअर शिफ्टिंग लिव्हर आहे. यामध्ये आपण हाय आणि लो या 2 गिअरमध्ये आपण मशीन ऑपरेट करू शकतो. हे लक्षात ठेवा आपल्याला कधीही PTO चालू असताना गिअर शिफ्टिंग करायचं नाही. आपल्या मशीनमध्ये फॅनसाठी एक जाळी दिलेली आहे आणि काउंटर फिन्स दिलेले आहे. काउंटर फिन्स किंवा जाळीमधनं कोणत्याही प्रकारचे दोरे, दगड, लोखंडी वस्तू, जड वस्तू आत टाकायला नको. कारण त्यामुळे आपला फॅन डॅमेज होण्याचे चान्सेस खूप असतात आणि त्यामुळे आपल्या मशीनचं मोठं नुकसान होऊ शकतं. आता आपण चेक करू की केव्हाही सकाळी स्प्रेइंगसाठी नोझल चालू करायचे असतात तर आपल्याला डिस्क आणि ATR हे दोन्ही कंपोनंट डेली साफ करणं आहे. तसेच हे जे ATR आहेत आपल्याकडे ATR 60 हे कधीही 20 बार प्रेशरच्या वरती चालवले गेले नाही पाहिजे. ते फक्त डिपिंग यूजसाठी आहे आणि ते बिलो 20 बार ह्याच प्रेशरवरती चालले पाहिजे. आपल्याला रोज सकाळी मशीन चालू करण्याआधी फिल्टर साफ करणं गरजेचं आहे. आपलं एक सक्शन फिल्टर आहे आणि आपल्याकडे 2 लाईन फिल्टर आहेत, जे एक डाव्या बाजूला आहे आणि एक उजव्या बाजूला आहे. आता आपण फिल्टर कसे खोलायचे आणि त्याची जाळी कशी साफ करायची हे बघूया. सर्वात आधी आपण लाल नॉब काढणार आहोत. यामध्ये डायरेक्शन दिल्याप्रमाणे आपण त्याला लॉक आणि अनलॉक करणार आहोत. आपण इन्शुअर करणार की जाळी ही स्वच्छ आहे आणि जर जाळी स्वच्छ नसेल तर स्वच्छ पाण्याने त्याला आपण ब्रशच्या सहाय्याने साफ करणार आहोत आणि पुन्हा फिल्टरमध्ये टाकणार आहोत.
आपण इन्शुअर केलं पाहिजे की फिल्टरची जी ओरिंग आहे ती व्यवस्थितपणे लागलेली आहे. तसेच फिल्टरची जी जाळी आहे, जाळीला असणाऱ्या 2 ओरिंग व्यवस्थितपणे लागलेल्या आहेत. आता आपण रिंग टाईट केली आहे. आता आपण लॉकिंग पोझिशननुसार फिल्टरचा रेड नॉब लावणार आहोत. आता आपण ब्रास लाईन फिल्टर खोलणार आहोत आणि त्यामधील जाळी व तिची कंडिशन बघणार आहोत. आता आपण ब्रास लाईन फिल्टरची मेश बघतोय. मेश स्वच्छ आहे. जर ही मेश स्वच्छ तुटलेली असेल तर ही मेश बदलावी. तसेच ती जर अस्वच्छ असेल तर ती आपण स्वच्छ करून पुन्हा फिल्टरमध्ये लावावी. त्याआधी आपण मेशच्या ज्या ओरिंग्स आहेत त्या चेक केल्या पाहिजे. त्या जर व्यवस्थित असतील तर आपण ही मेश पुन्हा एकदा लावून देऊ. ज्यावेळी आपलं स्प्रेइंग पूर्ण होतं त्यावेळी आपल्याला मशीनपासून PTO शाफ्ट हा काढून घ्यायचा आहे. आपण हा व्हिडिओ बघताना ह्या व्हिडिओला लाईक करा. त्यानंतर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला सर्व्हिसबद्दलचे नवनवीन व्हिडिओ आमच्या या चॅनलद्वारे बघायला मिळतील. तसेच सर्व्हिससाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर आपला कस्टमर केअर नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर आहे 8888044448. तसेच आपण मित्रा साथी ॲप डाउनलोड करू शकता व त्यावरती आपली माहिती भरून आपण त्यावर सर्व्हिस रिक्वेस्ट देखील टाकू शकतात.